जवळजवळ हे तर निश्चित होते की आता हे चौघं मरणार आहेत. चौघं म्हणजेच अथर्व, सायली, शलाका आणि विनोद. या चौघांच्या समोर तीच उभी होती जी 10 वर्षाआधीच मरण पावली होती, वैष्णवी. पण ती यांना का मारणार असेल? यांच्या मागे ती का लागली आहे? हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पहिला भाग जरूर पहा, म्हणजेच ती परत आली आहे भाग 1. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. इकडे वैष्णवीला बघताच सगळेजण ओरडू लागले. सगळ्यांच्या तोंडात तेच, ही तर वैष्णवी ना, ही परत इथे कशी आली? तू कोण आहेस? पण इकडे पांढरी पडलेली वैष्णवी त्यांना एकटक पाहत होती. वैष्णवीने एक हास्य केले. ते हास्य पूर्ण वाड्यात गुंजू लागले. एवढं बोलता सायली बोलली, हे तू कोण आहेस सांग. पण शलाका रडत बोलली, कोण काय, ती परत आली आहे. वैष्णवी परत आली आहे आपल्या सगळ्यांचा जीव घ्यायला. पण इकडे वैष्णवी फार भयंकर वाटत होती. तिचे डोळे लाल झाले होते, केस हे ओले चिंबत तसेच होते. अशा अवस्थेत विनोदने एक युक्ती केली. त्या वाड्यामध्ये जिथे वैष्णवी उभी होती तिकडचीच वरची भिंत, तो स्लॅब अगदी पडायला आला होता. विनोदनी बाजूला असलेले एक वीट घेतले आणि जोरात त्याच्यावर मारले तो सगळा स्लॅब हा वैष्णवीच्या अंगावर पडला. हे क्षण एवढे विचित्र होते. सगळे इकडे ओरडत होते. अथर्व आणि विनोद दोन्ही परत एकदा दार हे उघडायचा प्रयत्न करू लागले. इकडे सायली बोलली, अगदी काही क्षण आहेत, लवकर उघडा दार. पण त्याच वेळेला आवाज आला, कुठं? आता तुम्ही कुठे नाही जाणार, आता तुम्ही मरणार. हा आवाज ऐकल्यासारखा होता. सगळ्यांची नजर डाव्या बाजूला वळाली आणि त्यांनी पाहिले तोच म्हातारा ज्यांनी दार खोलले होते, जो या वाड्यामध्ये होता. त्याच्या तोंडातून हे वाक्य पडले होते. अथर्व बोलला, असं काय बोलताय तुम्ही, एवढा वेळ कुठे होता? तेवढ्यात तो म्हातारा बोलला, कुठं नव्हतो, पण आता तुम्ही मरणार. तुम्ही वैष्णवीला मारली, पण इथून पुढे तुम्ही जिवंत नाही जाणार. तेवढ्यात त्या म्हाताऱ्याने मोठा सुरा आपल्या पाठीतून काढला. तो मारायला जाणार आणि तेवढ्यात आवाज आला, बाबा थांबा. हा आवाज वैष्णवीचा होता. हे शब्द ऐकताच सगळे स्तब्ध झाले. हा म्हातारा वैष्णवीचाच बाप होता. पण सगळ्यात विचित्र घटना म्हणजे तोच म्हातारा, तेच आजोबा वैष्णवीकडे एकटक पाहत होते. त्यांच्या कपाळावर आठ्या आल्या होत्या. मागचे ते कोसळलेले स्लॅब हे तसेच होते. वैष्णवी बाहेर कशी आली? इकडे वैष्णवी हळूहळू करून त्यांच्या जवळ येत होती. तेवढ्यात सगळे बोलायला लागले, वैष्णवी आम्हाला माफ कर, आमचं काही चुकलं असेल तर. सगळे रडू लागले. पण इकडे वैष्णवीची नजर फक्त आणि फक्त सायलीवर होती. वैष्णवी अगदी 2 हाताच्या लांबावर आली होती. वैष्णवी हवेत तरंगत होती. पण तिचा तो बाप हा तसाच तिला बघून लांब सरकत होता. वैष्णवीने आपला एक हात हा पुढे केला. तो पांढरा हात पुढे होताच हे 3 जण म्हणजेच विनोद, सायली आणि अथर्व लांब फेकले गेले. आता वैष्णवीचा रस्ता मोकळा होता. 2 हाताच्या लांबावर फक्त आणि फक्त सायली होती. ती सायली जी नेहमी भोळेपणाचा नाटक करायची, जी बाहेरून तर दाखवायची की खूप साधी आहे,
तिला दिसण्याचा त्रास आहे, पण मनातून हे सगळं खोटं होतं. इकडे सायलीला समजले की तिचं पुढे काय होणार आहे. त्या क्षणी सायली ही त्या भर पाण्यामध्ये देखील आपल्या गुडघ्यांवर बसली. तिने हात जोडले आणि बोलू लागली, वैष्णवी, मला माफ कर, माझी चूक झाली. त्यात वैष्णवी बोलली, एवढी माफी मागितलीच आहेस तर बाकीचं कारणही सांग. ती सायली रडत रडत बोलू लागली. आपल्या त्या 3 मित्रांकडे बघत बोलू लागली, हो, हे खरं आहे. त्यावेळेला आपण सगळ्यांनी वैष्णवीला त्या स्विमिंग पूलमध्ये टाकले होते. आपल्याला माहित होते किंवा असे वाटत होते की वैष्णवीला पोहता येत नाही. सगळ्यांना वाटत होते की ती नाटक करते. वैष्णवीला खरंच पोहता येत नाही. मला वैष्णवीवर खूप राग होता. राग याच गोष्टीचा होता, सगळेजण तिच्याच मागे. खरं सांगायचं तर वैष्णवीने माझं कधी वाईट नाही केलं, पण माहित नाही का आधीपासूनच मला तिच्यावर खूप राग होता. जे काही आपल्या ग्रुपमध्ये भेटेल ते सगळ्यात आधी तिलाच, नंतर आम्ही सगळ्यांना. म्हणूनच एक दिवशी जेव्हा सगळ्यांनी वैष्णवीला ठरवले की मस्तीमध्ये स्विमिंग पूलमध्ये टाकायचे, त्यावेळेला मला समजले की आता मी माझा बदला घेऊ शकते. हे सगळं कमी होतं की काय, ज्या वेळेला सगळ्यांनी वैष्णवीला स्विमिंग पूलमध्ये टाकले आणि आपण तिथून निघून गेलो. तुम्हा सर्वांना मीच सांगितले होते की वैष्णवीला पोहायला येते. थोड्या वेळाने कोणी नसताना मी तिथे आले होते. वैष्णवी कशी बशी ही त्या स्विमिंग पूलच्या शेजारी आली होती. ती बाहेर पडणारच त्या क्षणी माझ्याजवळ असलेला एक मोठा लाकडाने मी वैष्णवीच्या डोक्यावर प्रहार केला. वैष्णवी बेशुद्धीच्या अवस्थेत आली. मी तसाच तिला धक्का दिला आणि वैष्णवी स्विमिंग पूलमध्ये तशीच आत पडत आणि डुबत गेली. तेवढ्यात वैष्णवी बोलली, तुझा एवढासा राग, पण तो माझ्या जीवावर बेतला. तेवढ्यात वैष्णवीचे बाबा बोलले, आता हिला सोडू नको. पांढरी पडलेली वैष्णवी, ओली चिंब झालेली वैष्णवी. तिने सायलीचा डोक्याला हात लावला आणि तसेच गुडघ्यापर्यंत आलेल्या त्या पाण्यामध्ये तिला भिजवले आणि त्यात डुबवले. बाकीचे 3 मित्र फक्त बघत होते. ते तरी काय करणार. सायलीचा श्वास कोणतं ना कोणतं त्या क्षणी वैष्णवीने तिला बाहेर काढले आणि वैष्णवी बोलायला लागली, मलाही जगायचं होतं, मलाही आनंद घ्यायचा होता या सगळ्यांचा. का केलं असं सायली? आणि त्या भर रागामध्ये वैष्णवीने आपले नख मोठे केले आणि ते सायलीच्या गळ्याला लावले आणि मोठा एक प्रहार केला. ते नख सायलीच्या गळ्याच्या आरपार गेले. सायली तशीच किंचाळत होती. वैष्णवीने या सायलीला त्या पाण्याच्या आत पुन्हा डुबवले. सायलीला परत बाहेर काढलेच नाही. इथे वैष्णवीचा बाबा हा तिच्याकडे तसाच पाहत होता. तिच्या कपाळावर आट्या तशाच होता. याचं कारण त्यांनाच माहित होते. हळूहळू करून ते वैष्णवीच्या जवळ आले. त्यांचे 3 मित्रही जवळ हळूहळू येत होते. तिचे बाबा बोलले, वैष्णवी, हे तू त्यांच्यासाठी आहेस. ऋतिका, तू असं कसं केलंस? एवढे मोठे नख कसे काय आणले? हे नाव ऐकताच सगळ्यांना आश्चर्य वाटले. वैष्णवीने एक हास्य केले आणि मागून जो स्लॅब कोसळला होता तिथून कसली तरी हालचाल होऊ लागली. सगळ्यांची नजर मागे गेली. सगळ्यांनी मागे पाहिले. तो स्लॅब, त्याच्या आतून एक हात आला.
हळूहळू कोणाचे तरी शरीर बाहेर आले आणि ती चक्क वैष्णवीच होती. ऋतिका, ऋतिका तू इथे कशी? वैष्णवीच्या बाबाच्या तोंडातून असले वाक्य पडत होते. ऋतिका, जर तू इथे आहेस तर ती कोण होती? सगळ्यांनी पुन्हा मागे पाहिले आणि मागे काहीच नव्हते. वैष्णवी अदृश्य होती. विनोद बोलला, अहो बाबा, ऋतिका, ऋतिका म्हणजे कोण? तेवढ्यात त्यांच्या बाबांनी सांगितले, ऋतिका म्हणजेच वैष्णवीची जुळी बहीण. त्या लग्नात ज्या वेळेला तुम्ही आम्हाला भेटला, आम्ही बदला घेण्याचं ठरवलं. खरं तर मागील 5-6 वर्ष, किंबहुना मागील 10 वर्षापासूनच माझ्या मनात हा कट होता. मी तुमच्या चौघांना मारणार होतो, पण हळूहळू करून साक्षात वैष्णवीच इथे आली. वैष्णवीनेच तिचा बदला पूर्ण घेतला. इकडे ऋतिका जवळ आली. ऋतिकाने आपल्या बाबांना मिठी मारली आणि रडत रडत बोलली, ताई, तुझा बदला पूर्ण झाला. या दोघांच्या डोळ्यात अश्रू होते. शलाकालाही रडू आले आणि सर्वांना कळाले की आज तिचा बदला घ्यायला वैष्णवी ही स्वतः आली होती. वैष्णवीने एक प्रकारे सायलीचा जीव घेऊन तिचा बदला पूर्ण केला, पण या तिघांचे प्राण देखील वाचवले. जर वैष्णवी ही आज आली नसते तर कदाचित तिच्या बाबांनी या तिघांना देखील मारले असते. कधीतरी अपमान आणि राग हा पचवायला शिका, नाहीतर तुमची हालत ही सायलीसारखी होईल. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या मेल आय डीवर नक्की शेअर करा. इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो नक्की करा. भेटूया पुढील भागांमध्ये.